पण एकसारखे विचार येतात मनाच्या ठिकाणी ते फक्त चंदनचे. त्या बिचाराचं काय झालं असेल
असेल आणि त्याने जर ऐकलं असेल तर नको तो प्रमाद होईल, येण्याची वेळ झाली. लग्न झालं दिवसापासून तुला विचारीन असं मी म्हणतोय. सांग, लग्न झाल्या दिवसापासून मी पाहतोय तू देहानं माझ्याशी एकजूट होण्याचा प्रयत्न करतेस, पण मनानं मात्र नाही. मी कुठेतरी कमी पडणार का वचन देऊन वचनाची पूर्तता करण्यासाठी आज मला विरोध केला आणि तो विरोध करतात खरोखरच माझं लग्न इंद्रनाथांशी झालं. पण ज्या चंदनला मी वचन देण्याचं कर्तव्य केलं होतं त्या चंदनला मी वचन देऊन फसविलं. आणि पुन्हा एकसारखे विचार करते तो माझा चंदन, त्या चंदनचं काय झालं असेल. पण खरोखरच माझं मन येतंय, पण खरोखरच लक्ष तिकडे याचं कारण त्या चंदनाचं काय झालं असेल. बिचारा प्रेम प्रेम म्हणून कुठं गेला असेल. पण हे विचार माझे तर माझ्या नवऱ्याला ऐकले असतील. लग्न झाल्या दिवसापासून पाहतोय मी आशीर्वाद आहे तुला. देहानं जरी तू माझ्याशी बोलत असली तरी मनाला मात्र माझ्याशी एकरूप होऊ शकत नाही. त्याला कारण काय पण स्वामी आता पण हा कधी प्रश्न उद्भवला नाही. आणि आता तुम्ही नेमकं मला हा प्रश्न करता की या तुझ्या संसारात पाहतोय मी कधी तुझ्या संसारावर लक्ष नाहीये. भोजन करण्यासाठी गेली तर भोजनाजवळ लक्ष लागत नाही, निद्रा घेण्यासाठी गेली तर निद्रा तुला लागत नाही. मग हा असे विचार कोणते तुझ्या मनाच्या ठिकाणी असा प्रश्न तुम्ही मला आणि का पडू नये, कारण मी कुठेतरी कमी पडतोय असा भास मला झालाय. नाही. कारण संतुष्ट स्त्री हीच करते लक्ष्मीने का. मग तू जर का संतुष्ट नसतेस तर माझा असून असून काय उपयोग आहे. असं का बोलता तुम्ही. मी अशी कधी वागू नये का. आणि या प्रश्नाचं उत्तर मी माझं देऊ शकत नाही. कमाल, तू माझ्याशी काहीतरी लपवितेस असं मला तरी वाटतंय. कारण माणसाचा चेहऱ्यावर जे आरसा आहे, माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर त्याच्या अंतरात कोणते विचार वावरतात त्याची कल्पना मात्र होते. आणि तेच माझ्या जीवनात घडतंय. कमाल, सांग असं काय घडलंय तुझ्या जीवनात. आणि जर का सांगण्याकरता तत्परत नसतील कमाल, माझ्या हाताची शपथ आहे तुला. माझ्या मनातील विचार ऐकण्यासाठी स्वतःच्या रक्ताची शपथ तुम्ही म्हणण्याचं कर्तव्य केलं. का घालू नाही. आतापर्यंत तुमच्यापासून मी लपण्याचं कर्तव्य केलं होतं. माझा सुद्धा नाविलाज झाला होता. मी तुम्हाला कोणत्या मुखानं सांगण्याचं कर्तव्य करतो. खरंच तुम्ही विचार तोच करते या संसारात आल्यापासून. कारण मी खरोखरच चुकले. या संसाराजवळ खरंच माझं लक्ष नाही. दुःख करू नको. अगं लग्न म्हटल्याच्या नंतर पती पत्नी यांचा संसार जर का सुखाचा व्हायचा असेल तर परस्परावर विश्वास व्हायला हवा. आणि तोच विश्वास मी तुझ्या बाबतीत माझ्या समोर ठेवलेला आहे. आणि असंही असताना सांग असं काय घडलंय तुझ्या जीवनात म्हणून माझी माझ्याची बात आहे. मग ऐका, मी तो विचार करते तो एकच पडता आमच्यात राज्यात वाढलेला चंदन लहानाचा मोठा झाला. एक दिवस असा आमच्या जीवनात उजाडला की एकमेकाला वचन देण्याचं कर्तव्य आम्ही केलं. कारण तो जसजसा वाढत होता जसजसं त्याचे सौंदर्य वाढत होते तसतसे आमचे विचार बदलत होते. पण एक दिवस मी चंदनला वचन देण्याचं कर्तव्य केलं. त्याने मला विचारलं, कमल तू माझ्याशी लग्न करशील का. म्हणून त्याला वचन देण्याचं कर्तव्य
काय करते? याकडे कंटकात काटेरी कुंपणात रानावनात मी माझी कमाल माझी कमाल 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 माझी कमाल हे पहा माझी कमाल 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 हे माझी कमाल मग माझी कमाल कुठे माझी कमाल काय करते माझी कमाल माझ्या माझ्या कमालनं मला वचन दिले हा दैवाचा खेळ निराळा. हा दैवाचा त्याला मार्गातून बाजूला गेला पाहिजे. हे, हट! ही पहा माझी कमाल. हे! ही पहा चंद्रवाणी मुकळा काळ्या, याच्याबद्दल मला संशय येतो आहे. हा कोण कुठून आला याची चौकशी केली. ए! तू घे तुझा. काळ्या! हा कोण कुठून आला याची चौकशी केली पाहिजे. हे वेड्या. कोण तो? ए, नाव काय तुझं? नाव बोल. कोण तू? नाव काय तुझं? चांदणा बोल, नाव काय तुझं? नाव काय तुझं? त्याने मारलं ते विचारत नाही, नाव काय तुझं? नाव सांग. मी नाही कुणाला मारलं. मी नाही कुणाला मारलं. का मारलं? मी नाही कुणाच्या दोरा गेलो. नाव काय तुझं?
त्याच्या पाठीची कापडी ओढव. जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मार. मी नाही कोणाला मार. मी नाही कोणाला त्याचा मारू मला. मी नाही कोणाला देतो रे. चंदन चंदन नाही मारणार नाही मारणार तुला चंदन चंदन नाही मारणार नाही मारणार घाबरू नकोस चंदन घाबरू नकोस तुझे पंचप्राण मी घेणार नाही तर हे तुझ्या आत्मसंरक्षण आहे हे तुझ्या आत्मसंरक्षणास्तव चंदन चंदन ज्या कमलनं तुझा संसार उद्ध्वस्त केला तुझा प्रेम करून तुला देशोधडीला लावला तिनं आपला संसार थाटलाय ही संधी आहे सूड उगवण्याची जा जा अंधाराचा फायदा घे रात्रीचा आधार आहे आणि इंद्रनदीत प्रवेश कर तुझी कमल शांत झोपली असेल कमलचा खून कर इंद्रनाथाचा खून कर त्या दोघांच्या प्रेमाचं प्रतीक एक लहानसा चिमुकला बाळ जन्माला आला आहे त्या पोराच्या हातल्या चंदन या क्षणी तुझे पंचप्राण मी घेणार आहे तू माझ्या कामाचा नाही मी तुझ्या नाही उचल उचल तो जंबिया उचल इंद्रनाथाचा खून कमलचा खून पण काय करण्यासाठी मला 2 क्षणाची अवधी द्या. विचार करणार म्हणे करून जाऊन कसला विचार करणार कसं जायचं कसं यायचं कसं मारायचं दिली तुला संधी तर तुमच्या माराच्या एका एका आघातानं माझ्या गेल्या स्मृती मला
मला पुन्हा उजाळा देऊ लागला. मला कळतंय की तुम्ही माझ्या कमलचं मला कोण करायला बघत आहात. मी जर नाही म्हणालो तर हे दोघे मला ठार मारतील. माझा अमानुष खून केल्यानंतर बिचारा माझ्या कमलचा संसार हे उघड्यावर आणतील. आजच्या मध्यरात्री काळोख्या अंधारातून सायलो. इंद्राला शिवादेव. खोल खोल शत्रूला मारण्याची पद्धत माझी जरा वेगळी आहे. अरे सर्प मारायचा झाला तर पाहुण्याच्या असते. मेला तर सर्प. मेला तर सर्प नाही तर पाहुणा. आपण नामानुराळे तेव्हा याच्या पुढचं काम याच्यावर लक्ष ठेवायचं. चल ये माझ्या बरोबर. सुख आले माझ्या दारी. सुख आले माझ्या दारी. सुख आले माझ्या दारी. मदर काय उडेला सौंदारी. मदर काय उडेला सौंदारी. सुख आले हे माझं स्वप्न होतं ते स्वप्न परमेश्वरानं साकार केलं. कारण आज माझ्या लबाडाला जन्म देण्याचं कर्तव्य केलं.